हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे मंडे 20 एप्रिल 2026. चला, कालचा व्लॉग तर शूट झाला आहे. आज दुसरा दिवस आहे व्लॉगचा. सर्वात महत्वाची गोष्ट, काल नाशिकमध्ये खूप जोरदार पाऊस झालेला आहे. पहाटे 2 ते 3 वाजता अक्षरशः खूप जोरात पाऊस झाला आहे. खूप विजा, खूप जोरदार पाऊस एकदम. आरवी जस्ट उठली आहे आणि तिचं चाललंय आता. काय करते तू? हाय कर सर्वांना. हाय हाय कर. बाल्कनी मधून किंवा विंडो मधून हा व्ह्यू बघायला खूप छान वाटतं. एकदम दूर खूप मोठमोठ्या बिल्डिंगा दिसतात, पक्ष्यांचे थवे आणि हिरवगार झाडे. मॉर्निंगला उठल्यावर एक तर तुम्ही चहा किंवा कॉफी घेतात, माहित नाही, पण मग शक्यतो तुम्ही ब्लॅक कॉफी असं घ्यायला पाहिजे. दुधाचा जर चहा कोणी घेत असणार तर नक्कीच थोडी ऍसिडिटी वाटते आणि अपचन पण होतं. तर नक्कीच तुम्ही मॉर्निंगला एक तर ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर आणि विदाऊट मिल्क घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही हेल्दी राहणार. मॉर्निंग आरवी. से हॅलो. हॅलो. से हॅलो. मित्रांनो, ज्यांना वाचण्याची सवय नसणार तर तुम्ही एक उपयोग करू शकतात. रोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही काम करायला बसता त्या अगोदर अगदी एक 5 ते 10 मिनिटं एखादी कोणती पण नॉवेल असणार किंवा पेपर असणार हे वाचत जा. सो जेणेकरून काय होतं की तुम्हाला वाचण्याची आवड पण निर्माण होते आणि एकाच दिवशी सर्व वाचायची गरज नाहीये. तुम्ही अगदी 1-2 पेजेस जरी रोज वाचले तर जेणेकरून तुमची सवय पण कंटिन्यू राहते आणि कन्सिस्टन्सी पण राहते त्यामध्ये. सो नक्कीच तुम्ही हे ट्राय करा. ज्यांना पण टाइम काढायला जमत नाही, पण मग हे सकाळचे जे 5 ते 10 मिनिटं असतात तर त्यामध्ये तुम्ही वाचन करू शकतात. कोणतीही बुक घ्या, नॉवेल्स घ्या, एखादी पेपर घ्या, हिंदी, इंग्लिश, मराठी, ॲज पर युअर चॉईसेस. भगवद्गीता मी रोज वाचतो 1 ते 2 श्लोक. या भगवद्गीतेमध्ये संस्कृतमध्ये श्लोक आहे आणि मराठीमध्ये त्याची समरी दिलेली आहे. सो 1 ते 2 श्लोक रोज पुरेसे आहे. सो मी खूप दिवसांपासून हे वाचतोय. जस्ट ब्लॉग एडिट केला आहे आणि आता रेंडरिंग चालू आहे. सो एक्सपोर्ट झाल्यानंतर ब्लॉग अपलोड करून देतो. चला तर आता निघूया. 2-3 मीटिंग्स आहे. काल भरपूर पाऊस होता, पण आज तर इतकं ऊन पडलंय मॉर्निंगला सकाळी सकाळी. Much later. जस्ट आलोय मी आता. आरवी. चला तर मग आता दूध आणायला जाऊया. चल मयूर लवकर. आता मी जस्ट कालचा ब्लॉग चेक करत होतो तर साऊंड येत नव्हता. सो जस्ट चेक केला तर साऊंड सर्वीकडे व्यवस्थित आहे, फुल ऑन आहे, पण मग आवाज काय येत नाही. स्पीकर आय थिंक स्पीकर खराब झाले असं वाटतंय. यार बॅड लक, खूप बॅड लक झालं. आता नेक्स्ट आजचा ब्लॉग. सो ऍक्च्युली आजचा ब्लॉग मला एडिट करायचा आहे आणि स्पीकर खराब झाले आहे. विदाऊट साऊंड एडिट नाही करू शकत. नो, खूप मोड ऑफ झाला. काय करायचं? नेक्स्ट ऑप्शन काय असतं? नेक्स्ट ऑप्शन. सो जस्ट मी चेक करतो आता नेक्स्ट ऑप्शन काय असणार. कॉर्ड्स, हेडफोन्स लावून साऊंड जर आला तर ठीक आहे, अदरवाइज बँड बज. 1 hour later. थँक गॉड फायनली एक लॅन केबल भेटली मला. त्याने मी सिस्टीम अपडेट केला आणि त्याच्यानंतर साऊंड आलेला आहे. जस्ट लेट मी शो यू. साऊंड ड्राईव्स अपडेट झाले आहे आणि आता प्रॉपरली आवाज येतोय स्पीकरमधून. लेट मी शो यू. बॉस, एक जरी गोष्ट नसली ना काम करताना, बँड वाजून जाते. मला तर फुल ऑन टेन्शन आलं होतं की आता काय होणार, ब्लॉग शूट होईन का नाही. बट फायनली सोल्युशन भेटलं आणि काम झालं. येस. सो आय थिंक आता मी आजचा ब्लॉग एडिट करतो. अजून एक व्हिडिओ माझा पेंडिंग आहे, तो पण मी एडिटिंग कंप्लीट करून घेतो आणि नक्कीच उद्या मॉर्निंगला तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला भेटेल. खूप शॉर्ट असणार आहे, पण तरी नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. थँक्यू सो मच.